हॅलो फ्रेंड्स, वेलकम टू माय चॅनल। या व्हिडिओमध्ये आपण आज भिंतीवरती जो मोर ऑल पीस म्हणून ऑल हँगिंग म्हणून यूज करतात तो मोर कसा बनवायचा ते आपल्याला या व्हिडिओमध्ये पाहायचं आहे। त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा किती सुंदर असं हे ऑल हँगिंग तयार झालेलं आहे। आपण जो पिसारा बनवलेला आहे सेकंड पार्टमध्ये त्याच पिसाऱ्यावरती आपल्याला आज हा मोर विणायचा आहे। त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा। चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूयात। त्यासाठी आपल्याला 5 इंचची रिंग, एक छोटासा बॉल, त्यानंतर सुई धागा, बाइंडिंगची तार आणि जो पिसारा आपण बनवलेला आहे त्याचा व्हिडिओ आपण शेअर केलेला आहे। चला तर मग आपण या पिसाऱ्यावरती भिंतीवरती ऑल पीस ऑल हँगिंग म्हणून लावायचा मोर कसा बनवायचा ते अगदी सोप्या पद्धतीने पाहूयात। अशा पद्धतीने आपल्याला एक कोणत्याही बाजूने एक गाठ देऊन नॉट देऊन अशा पद्धतीने आपल्याला बॅक साइडने हे शिवून घ्यायचं आहे। मी कसं शिवून घेत आहे ते पहा। आपल्याला रिंग भोवती असे फासे टाकून हे शिवून घ्यायचं आहे। फक्त आपल्याला याच पद्धतीने शिवायचं आहे। जास्त धागे यूज करायचे नाही तिथे, त्यामुळे ते मोराचा आकार बिघडू शकतो किंवा ते पुढच्या साईडने शो होऊ शकतात, ज्यामुळे मोर खराब दिसू शकतो। त्यामुळे हे अशा पद्धतीने थोडासाच धागा यूज करून आपल्याला हे बॅक साईडने शिवून घ्यायचं आहे। सर्वप्रथम तुम्ही जर आपल्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल आणि तुम्ही आपल्या चॅनलला आणखीही सबस्क्राईब केलेले नसेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन प्रेस करा, ऑलवर क्लिक करा। विणकाम विषयक असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी शिकण्यासाठी आपल्या या चॅनलला जरूर सबस्क्राईब करून ठेवा। ते अगदी मोफत आहे आणि तुमच्या सपोर्टची आपल्या चॅनलला गरजही आहे। सो प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा। असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळतील। या पद्धतीने हे शिवून घ्यायचं। शेवटी धागा कट करून घ्यायचा, गाठ द्यायची आणि धागा कट करून घ्यायचा, आपले रिंग अटॅच होईल। आपण बॅक साइडने 5 इंचची रिंग अटॅच करून घेतलेली आहे। आता आपण जे मोराचं हे पिसारा बनवलेला होता त्या पिसाऱ्यामध्ये हे पहा, आपण जे वरतून बॉर्डर बनवलेली होती, फिनिशिंग दिली होती ऑरेंज कलरनी सेकंड राऊंडमध्ये, तो ब्लू कलर त्याच्यावरती आपण फिनिशिंग दिली होती ऑरेंज कलरने, त्याच राऊंडवरती आपल्याला अशा पद्धतीने आपल्याला एक राऊंड बनवून घ्यायचा आहे। आपण इथे मोरपंखी कलरने हा मोर बनवणार आहोत। तुम्हाला जो कलर आवडेल आणि जो कलर मोराला सूट होईल तुम्ही त्या कलरमध्ये हा मोर बनवू शकता, जसं की जांभळा, निळा आणि हा मोरपंखी, या तिन्हीमध्ये तुम्ही कोणताही कलर मोरासाठी यूज करू शकता। अन्यथा तुम्ही पांढराही कलर यूज करू शकता, तोही खूप सुंदर दिसेल। पहिला राऊंड असाच बनवून घ्यायचा आणि दुसराही राऊंड या राऊंडवरती असाच विणून घ्यायचा आहे आपल्याला। फक्त एका डबल क्रोशावरती आपण जसं एक डबल क्रोशा विणून घेतो त्याच पद्धतीने आपल्याला एका स्टिचवरती एक डबल क्रोशा विणून घ्यायचा आहे, वेगळं असं काही नाही। याच पद्धतीने दुसराही राऊंड कंप्लीट करून घ्या। त्यानंतर तिसऱ्या राऊंडपासून आपण एक डबल क्रोशा आहे तो कमी कमी करून घेणार आहोत।
आपण 2 राऊंड विणून कंप्लीट केलेले आहेत. तिसऱ्या राऊंड पासून आपल्याला कसं विणायचं आहे, एक डबल क्रोशा विणला, एका डबल क्रोशावरती दुसऱ्या डबल क्रोशावरती एक डबल क्रोशा विणला आणि तिसरा डबल क्रोशा विणायचा नाही आपल्याला, तो सोडून द्यायचा आहे, स्किप करायचा आहे. म्हणजेच लागोपाठ 2 डबल क्रोशे विणायचे एका डबल क्रोशावरती आणि तिसरा डबल क्रोशा विणायचा नाही तर तो डायरेक्ट सोडून द्यायचा, स्किप करायचा. आणि अशा पद्धतीने आपला तिसरा राऊंड कंप्लीट करून घ्यायचा. तुमच्या ॲडजस्टनुसार तुम्ही बॉल हाईड करा. मी सोपी पद्धत वापरून तुम्हाला सांगितलेलं आहे. जसं तुम्हाला सोपं वाटेल त्या पद्धतीने तुम्ही बॉल हाईड करून घ्या. आपण 3 राऊंड विणून घेतल्यानंतर आपण कमी करत अशा पद्धतीने आपण 10 डबल क्रोशे आपण सोडून द्यायचे आहेत. शेवटी ते आपल्याला मानेसाठी यूज करायचे आहेत. तिथून पुढे आपण असा राऊंड बनवत मी टोटल 8 राऊंड बनवलेले आहेत मानेसाठी आणि त्यानंतर चोंच तयार करण्यासाठी वेगळे. अशा पद्धतीने तुम्ही 8 राऊंड बनवून घ्या. आणि जे आपण तार यूज करणार आहोत आतमध्ये त्याला तुम्ही काय करायचं तर थोडासा हाच कॉटन रॅप करून घ्यायचा, गुंडाळून घ्यायचा. जर तुमच्याकडे कॉटन नसेल तर तुम्ही छोटासा कपडा कट करून त्या तारेवरती गुंडाळून याच्यामध्ये फिट केला तरीही चालेल. असेच 8 राऊंड विणून कंप्लीट करून घेणार आहे मी. आणि त्यानंतर त्याच्यामध्ये तार आणि थोडंसं कॉटन ॲडजस्ट करून हे मी बसवून घेणार आहे. हे पहा मी तार हाईड झालेली आहे आपली पूर्णपणे. मी याचे 8 राऊंड विणून घेतलेले आहेत. आणि इथून पुढे आपल्याला 2 राऊंड सेम विणायचे आहेत. 10 डबल क्रोशे 10 डबल क्रोशे. त्यानंतर कमी करत शेवटी 1 किंवा 2 डबल क्रोशे येतील असं सोडायचं आणि चोंचा आकार तयार करून घ्यायचा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करायला विसरत जाऊ नका. तुम्ही व्हिडिओ पाहतात पण व्हिडिओला लाईक करत नाहीत, सो व्हिडिओला लाईक करत जा. खूप मेहनत लागते व्हिडिओ बनवण्यासाठी, सो एक लाईक तर बनतोच ना. मी इथे चोंच बनवण्यासाठी येलो कलर यूज करणार आहे. तुम्ही इथे रेड ही यूज करू शकतात. चोंच बनवून घ्यायची आणि मान ॲडजस्ट करून घ्यायची आणि एक स्टिच देऊन मान अटॅच करून घ्यायची. आपला मोर विणून तयार झालेला आहे. त्यानंतर आपल्याला त्याचे पाय म्हणून आपण त्याचे जे पाय असतात ना ते बनवायचे आहेत आपल्याला, तेही बनवूयात. या शो पीस साठी नंतर हे भिंतीवरती अडकवण्यासाठी आपल्याला एक धागाही अटॅच करायचा आहे. तोही कसा बनवलेला आहे मी तेही तुम्ही पहा.
हे पहा, हे अशा पद्धतीने ॲडजस्ट करून घ्यायचं. खूप छान दिसतो. हे ॲडजस्ट करून घ्या आणि धागा एकाच साईडने अटॅच करायचा आणि फिट अशी गाठ मारून घ्यायची, म्हणजे मोराची मान आहे ती नीट व्यवस्थितरित्या बसली जाईल. भिंतीवरती हे ऑल पीस म्हणून खूप सुंदर दिसतो. सो एकदा नक्की ट्राय करून पहा. खूप छान दिसतो हा मोर. आणि आपल्याला ज्या आकारामध्ये बनवायचा आहे तुम्ही त्या आकारामध्ये हा मोर बनवू शकतात. जर तुम्हाला मोठा मोर बनवायचा असेल तर तुम्ही मोठा असा पिसारा विना. सेम याच पद्धतीने फक्त पाकळ्या वाढवायच्या आणि मोठा असा पिसारा बनवायचा आणि मध्ये मोठा बॉल यूज केलं तरी खूप छान दिसेल. हे आपलं छोटंसं ऑल हँगिंग आहे. तुम्ही याच पद्धतीने मोठाही बनवू शकतात. आता आपल्याला मोराच्या पायाचा भाग विणायचा आहे, तर त्यासाठी मी फक्त 6 डबल क्रोशे विणणार आहे. 5 डबल क्रोशे, 5 डबल क्रोशे आणि शेवटीचा एक हाफ ट्रिपल क्रोशा विणणार आहे. सॉरी, हाफ डबल क्रोशा विणायचा आहे आपल्याला. असे 2 गॅप विणून तयार करायचे आहेत आपल्याला. सुरुवातीला धागा अटॅच करायचा, 3 चेन बनवायचे. नंतर हे अशा पद्धतीने हे बरोबर अटॅच करा. पायाच्याच ठिकाणी अटॅच करा, नाहीतर मोर एकीकडे व्हायचा आणि पाय दुसरीकडेच, असं हे व्यवस्थित दिसणार नाहीये. त्यामुळे हे बरोबर अटॅच करा, म्हणजे छान असं दिसलं जाईल. 5 डबल क्रोशे, 1 2 3 4 हा 5 आणि हा हाफ डबल क्रोशा. त्यानंतर मध्ये 2 चेनचा गॅप बनवायचा आणि दुसरा पाय विणायला घ्यायचा. अशा पद्धतीने एक सुंदर असं ऑल हँगिंग आपलं तयार झालेलं आहे. अगदी सोप्या पद्धतीने हे कसं बनवायचं ते मी तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. आणि याचा पहिला पार्ट आहे तो मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक देईल, अन्यथा आय बटनवरती तो व्हिडिओ मी शेअर करेल. हा पिसारा कसा विणायचा तो व्हिडिओ जरूर पहा आणि त्यानंतर हा मोर कसा विणायचा हे पहा. खूप छान अशा पद्धतीने आपला मोर तयार झालेला आहे. खूप सुंदर दिसतो. हे भिंतीवर लावल्यानंतर तर खूप छान दिसतं. याच्यावरती तुम्ही लेस लावा, बॉल लेस, किंवा याच्यावरती तुम्ही स्टोन, मनी अशा पद्धतीने तुम्ही याला डेकोरेट करू शकतात. आता याला वरती अडकवण्यासाठी भिंतीवरती आपल्याला एक धागा तयार करायचा आहे. तो मी डबल चेन मध्ये तयार करत आहे. सिंगल चेन मध्ये नाहीये, तर डबल धाग्यांमध्ये मी विणत आहे. हे पहा, अशा पद्धतीने विणायचं आणि जेवढा तुम्हाला लांब, जास्त लांब विणता नाही येणार आपल्याला. हा जेवढा तुम्हाला लांब हवा असेल आकारामध्ये 10-12 चेन मध्ये तेवढ्या चेन बनवायच्या आणि दुसऱ्या साईडला पहिल्या पंखाच्या ज्या साईडला आपण अटॅच केलं आहे त्याच साईडला दुसऱ्या पंखाला अटॅच करायचं. आपला मोर विणून तयार झालेला आहे. हे असे मोर बनवा आणि तुमच्या घरांच्या भिंती डेकोरेट करा. मोर तयार झालेला आहे. हे असं अडकवायचं. याच्या डोळ्यांना तुम्ही पांढरे मणी अटॅच करा आणि याच्या पंखांनाही तुम्ही डेकोरेट करून घ्या. तुम्हाला ज्या पद्धतीने आवडेल त्या पद्धतीने. खूप छान असा आपला मोर तयार झालेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात अशाच नवनवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत धन्यवाद. व्हिडिओ पूर्ण पाहिलात त्यासाठी थँक्स. बाय बाय. टेक केअर.